श्री रुक्मिणी स्वयंवर प्रसंग चौथा। ओम नमोजी यदुवीरा, तू निर्विकार नोवरा, मज न्यावे निज मंदिरा, क्रोधाधिक असुराद मुनी, मज वडील माझा बंधू, जेने तुझसी विन्मक बोधू, ज्याचे निचांसी संबधू, निवारुणी वधू त्वा करावी, ऐका भीमकीची वित्पत्ती, पत्रिका लिहिली चवते भक्ती, वाचिताची भक्तपती, सहज स्थिती धाविन्नला। रुक्मिणी वाच, ऐक त्रैलोक्य सुंदरा, सकळ सौंदर्य वरागरा, तुझे नि सौंदर्ये सुरनरा, सुंदरत्व वर्णिजे, तुझी सुधाकर कीर्ती, श्रवणा प्रकाशिती, त्रिविध ताप अस्त पावती, जे वेग बसती खद्योत, ऐशियाची स्वरूप प्राप्ती, चारी मुक्ती दासी होती, सकळ स्वार्थ पाया लागती, ज्या देखती त्या निज लाभ, क्षय नाही गा निश्चित, या लागी नामे तू अच्युत, तुझी ठाई निर्लज्ज चित्त, अति सूरत कृष्ण सखा, मन विश्रांतीचा निज बोधू, म्हणूनी नावे तू मुकुंदू, सकळ सुखाचा आनंद कंदू, तुझ कोण वधू वरीना, कुळशीळ धनरूपा, विद्या वयसा अति स्वरूपा, शांती कांती तेज अमुप, करीती तप तुझ लागी, ऐशी लावण्य गुण संपत्ती, धीरवती आणि सती, त्याही तुझ समान वरान पावती, तेथे मी किती वराक, एके नरवीर पंचानना, प्राप्त काळी पाणी ग्रहणा, तुझ कोण वरीन अंगना, मनमोहना श्रीकृष्णा, म्हणसी मी सोयरा आणि काळा, बोलावितेसी विवाह मेळा, तरी पाणी ग्रहणजी शिशुपाळा, तो काळांत काळ मज लागी, ते काळी त्वानुपेक्षावे, हेची मागे जिवे भावे, मज दिना ते उद्धरावे, धावे पावे लग्नासी, मने वाचा आणि काया, निर्धारेशी तुझी जाया, मी झाले असे यदुराया, विवाह विधिया त्वा कीजे, तू तव परगा प्रकृती, तुझ नावडे स्त्रियांची संगती, उपेक्षिशी माझी विनंती, थोर अपकीर्ती तुझ तेव्हा, मी तव तुझेची अर्धांग, केवी शिशुपाळ शिवे माझे अंग, तू शिरावरी असता श्रीरंग, मी वीर विभाग यदुवीरा, कृष्ण केशरीची संपत्ती, चैद्य जंबुक जे गानेती, कमळ नयना कमळापती, थोर अपकीर्ती होईल, तरीच साधेल हे लग्न, जरी म्या केले असेल भगवत भजन, ब्रह्म भावे ब्राह्मण पूजन, देवतार्चन हरीचे, इष्ट जे का यागाधिक, वापी कुप आराम देख, गोभूरत्न दानाधिक, त्याहून अधिक अन्नदान, व्रत जे का एकादशी, पूजा विधी जागरणेशी, ब्राह्मण भोजन द्वादशीशी, भगवंताशी वल्लभ, सकळ धर्मांचा पै धर्म, गुरु तोची परब्रह्म, ऐसा केला असेल नेम, तरी पुरुषोत्तम मज पावे, व्रत तप यज्ञ दान, त्याहून अधिक हरीचे ध्यान, निमिषा माझी समाधान, अमन मन होऊनी ठाके, ऐसेनी साधने साधिला बोधू, तरी गधू याचा धाकटा बंधू, वेगे येऊनी गोविंदू, पाणी ग्रहण मज करावे, पराधी वाचा नाही सौरस, या लागी नावे तू परेश, भीमकी लिखिते ऋषिकेश, तटस्थ होऊनी पैठेला, मज कृष्णे नेलिया पाठी, मागे शिशुपाळाची या पाठी, बैसेल अवकळा गोमटी, दोघा गाठी एकची, पत्रिका पहावी सावधान, विलंब न करावा व्यवधान, प्रातकाळी आहे लग्न, ऐसिया समयी पावावे, देखोनी लिखिताची तातडी, एकला येऊनी घालिशी उडी, तेव्हा मज म्हणशील कुडी, बुद्धी धडफुडी ऐकावी, तुझी निज बोधाची सेना, प्रत्यावृत्ती पाहुनी नयना, स्वानुभवाचे नि भारे जाणा, सावध होऊनी त्वायावे, स्वरूपतेची या मदगजा, गुडार घालावे जी ओजा, प्राणापान जिनती पैजा, तैसे वारू पालानी, जिनवनी जाती मनोरथ, तैसे संजोगावे रथ, चक्रवाटा तळी पर्वत, पीठ होते कर्माचे, तुझी या निज बोधाचे गाढे, द्वैत दलनी जे निज गाढे, तेची यादव करुनी पुढे, सबळ बळेशी त्वायावे, बाह्य सृष्टी जरी तू येशी, तरी तर्क पडेल लोकांशी, कळवणे दिता दुजियासी, गुप्त रूपेसी प्रगटावे, कृष्णाशी शिकविते बुद्धी, म्हणाल चतुर तुम्ही अनादी, हृदय शून्य कृष्ण त्रिशुद्धी, वर्तने बुद्धी माझेनी, प्रबळ बळेशी सबळ, म्हणाल का बोलाविते बरळ, तरी माया माहेरी प्रबळ, स्थूळा स्थूळ अरी वर्ग, सखा जिवलग बंधू सबळ, मागद अष्टदा प्रबळ, मंथोनी चैद्यादी खळ, मज केवळ परणावे, म्हणशी ढालाची तू मोठी, गोड बोलाची प्रकृती खोटी, एवढी का सोसू आटाटी, म्हणून गोष्टी नुपेक्षावी, तू तव अजिंक्य का धडफुडा, तुझेनी नावे वाटिव भेडा, मज परणावया आळस दवडा, होई गाडा वीरवती,
मनशी युद्ध मांडेल कडाडी, मी उठेन काढा काढी, नाही लौकिक परवडी, कैची घडी घडवटे, कैचा अंतरपाठ जाण, कवन म्हणेल सावधान, नीतूपणा नाही व्यवधान, म्हणशी लग्न कैसेनी ऐसेनी लग्न लागली या पुढा, रणी नाचेल रणधेंडा, ओवाळणी बाण प्रचंडा, परस्परे पडतील, म्हणशी विधीने नवेल लग्न, अविधीने करी पाणी ग्रहण, ये विषयीचे विधान, सावधान परिसावे, विवाह तरी बहुतांपरी, पिशाच गांधर्व आसुरी, राजे वरिताती स्वयंवरी, पण महाशुरी भेदुनी, पाणी ग्रहण ब्राह्मणांसी, खडग लग्न क्षत्रियांसी, रणी जिंकोनी महाशुरांशी, राक्षस विधी मजपर्णी, जागृती स्वप्नी सुषुप्ती काळा, तुझ वाचुनी न देखे डोळा, ग्लानी लिहिता वेळोवेळा, उबग गोपाळा न मानावा, आता एक बोला, तुझे वीर्य माझे मोल, अल्पवेसुनी एक वेळ, दाशी केवळ मज करी, म्हणती अंतपुरा माझील तू वधू, काढिता आडवे येतील तुझे बंधू, त्याचा मज करिता वधू, दुःख संबंधू होईल, याची विषयी जी उपाया, सांगीन एके यादवराया, वेगी यावे अंबालया, यात्रा समया ठाकुनी, कुळीचा कुलधर्म भीमकराया, नगराबाहेर अंबालया, नववधू न्यावी पुजावया, जगदंबेसी कुलधर्म, तेची संधीचे कारण, परस्परे हेची खुण, तेथे राहुनी सावधान, ओ पुण्या करावे, म्हणशी ऐश्वर्य थोर इंद्र, रूपे मदन का चंद्र, हे सांडुनी आग्रह थोर, माझाची करीतेसी, ऐसे न म्हणावे सर्वेश्वरा, कवन जाणी या विचारा, केवळ नव्हेशी तू नववरा, जन्मोद्धारा मज लागे, तुझी या चरणीची माती, ब्रह्मादी देवा नव्हे प्राप्ती, अंगे येऊनी उमापती, स्नान वांचिती पदरजी, महादेवा तमोगुण, त्या तमासी उपशमन, तुझी ये चरणीचे रज जाण, लागले ध्यान शिवाशी, चरण रजा लागी केवळ, ब्रह्मा जाहला पोटीचे बाळ, तोही न पवे चरण कमळ, नाभी कमळी स्थापिला, त्याची लाजाजी गोपाळा, चरण रजा आला गोकुळा, तू आठकविला त्याही वेळा, वसे गोवळा जाहलासी, हे जाणोनी सदाशिवे, ध्यान मांडिले जिवे भावे, ऐशी याची प्राप्ती ती पावे, ते थोर देवे देवाची, योगयाग तपे तपती, तरी नव्हे तुझी प्राप्ती, मी तव धीट मोठी चित्ती, आहे वांचिती अर्धांग, पत्रिका वाचिताची देख, तू यावे आवश्यक, मज परनुन निदिशी सुख, तरी परम दुःख होईल, तुझी कृपा नवता फुडी, कवन जिनियाची आवडी, देहदंडाची हे बेडी, कोण कोरडी ओढील, कृपा न करवेल येथे, तरी मारुनीचा आपुले हाते, मग परलोकी तरी तू ते, सावकाश भोगीन, ऐसे घडविता जरी ना घडे, तरी देह करीन मी कोरडे, व्रते तपे अवघडे, तुझ उद्देशे करीन, प्राण सांडीन सर्वथा, म्हणशी काय येईल हाता, तरी एकादो पाचा साता, जन्मशतावरीन, पत्रिका वाचिताची जाण, जाणवेल शहाणपण, म्या तव वाहिलेसे आण, तुझ विन अन्य वरीना, ब्राह्मण उवाच, द्विज म्हणे यदू नायका, सेवेसी निवेदिली पत्रिका, ते वाचुनी सविवेका, कार्यसिद्धी करावी, पत्रिका वाचिताची गोपाळा, पुढे भीमकी देखे डोळा, भाया पसरुनी उतावेळा, उठे वाहिला आलिंगना, भीमकी भावार्थाची कैसी, चटपट लागली देवासी, निद्रा न लगेची से जेसी, उठी बैसी करीतसे, नवल वैदर्भीचा भावो, रात्री ओसनावो देवो, भीमकी सांडू नको देहो, आलो पहागे बरणावया, जया रदही जैसा भावो, तयासी तैसा भेटे देवो, भीमकी कृष्णमय पहाहो, कृष्ण देवो तन्मय, हृदयी नाही सत्य भावो, तव कैसेनी पावे देवो, भीमकी भाग्याची पहाहो, उठिला देवो सत्वर, कृष्ण सांगे द्विजाजवळी, रात्रीची अवस्था सकळी, मग हासोनिया वनमाळी, टाळी टाळी पिटीली, एका विनवी जनार्दना, कृष्ण चालिला पाणी ग्रहणा, भक्तवचनासी अवगणना, देव सर्वथा न करीची, इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता संमते रुक्मिणी स्वयंवरे चतुर्थ प्रसंग।